आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिनियर एक्सपान्शनचं सेकंड एक्झाम्पल सोडवतोय. एक्झाम्पल 1 आपण पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सोडवलं होतं. त्याच प्रकारचं एक्झाम्पल आहे, फक्त गिवन क्वांटिटीज वेगळ्या आहेत आणि विचारलेली क्वांटिटी वेगळी आहे, पण फॉर्म्युला वगैरे तोच वापरायचा आहे. सो सी दिस एक्झाम्पल. द लेंथ ऑफ ग्लास रॉड इज 50 सेंटीमीटर at 25 degrees Celsius. After heating, its length becomes 50.09 centimeter. The coefficient of linear expansion of glass is 0.9 into 10 raised to minus 5 per degree Celsius. Find the final temperature of the glass rod. Given quantities कोणत्या आहेत? So initial length is given 50 centimeter at the temperature 25 degrees Celsius. L2 is 50.09 centimeter at certain temperature T2 which is asked. आणि याचा अल्फा दिलेला आहे, कोइफिशियंट ऑफ लिनियर एक्सपान्शन 0.9 इंटू 10 रेज टू मायनस 5 पर डिग्री सेल्सिअस. आणि आपला फॉर्म्युला अल्फा इज इक्वल टू L2 मायनस L1 अपॉन L1 T2 मायनस T1. तर यामध्ये व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायचे आहेत. आपण सबस्टिट्यूट करण्यापूर्वी या फॉर्म्युल्यामध्ये रिअरेंजमेंट करायची आणि कन्व्हिनियंट फॉर्म तयार करून घ्यायचा. सो L2 मायनस L1 आपल्याला माहिती आहे, चेंज इन लेंथ 50.09 मायनस 50 इट इज 0.09 सेंटीमीटर. आता रिअरेंज केल्यावरती हा फॉर्म्युला कसा दिसेल बघा. आपण T2 मायनस T1 लेफ्ट हँड साईडला घेतलेला आहे, इक्वल टू L2 मायनस L1 L1 अल्फा, म्हणजे अल्फा इथं होता लेफ्ट हँड साईडला, L2 मायनस L1 अपॉन L1 T2 मायनस T1 असा फॉर्म्युला होता. हे आपण शिफ्ट केलं इथे आणि अल्फा या ठिकाणी घेतलेला आहे. असा फॉर्म तयार केला आहे, कन्व्हिनियंट फॉर्म. आता यामध्ये व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायचे आहेत. L2 मायनस L1 आपण काढलेले आहे 0.09. 50 L1 आहे सुरुवातीची लेंथ 50 सेंटीमीटर. अल्फाची व्हॅल्यू दिलेली आहे 0.9 इंटू 10 रेज टू मायनस 5. आता हे मॅथमॅटिकल कन्व्हिनियंट फॉर्म घ्या, म्हणजे हा 0.9 करायचा आणि तुम्हाला या पद्धतीने सोडवता येईल. 0.9 10 रेज टू मायनस 1 होणार, कारण हा पॉईंट घेतलेला आहे पुढं, एक डिजिटने पुढं घेतलेला आहे पॉईंट. सो दिस इज हिअर इट इज द पॉईंट. सो 0.9 10 रेज टू मायनस 1 अपॉन 50 0.9 इंटू 10 रेज टू मायनस 5. आता हे कॅन्सल होतील, 0.9 आणि 0.9. राहिलेल्या फिगर सोडवायच्या आहेत. 10 रेज टू 5 न्यूमरेटरला आले तर 10 रेज टू 4 होणार, बिकॉज हिअर इट इज 10 रेज टू मायनस 1. सो 10 रेज टू 4 अपॉन 50. आता 10 रेज टू 4 ला अशी अरेंजमेंट केलेली आहे, 100 इंटू 10 रेज टू 2. 100 इंटू 10 रेज टू 2 म्हणजेच 10 रेज टू 4. आणि मग तुम्हाला ही डिव्हिजन सोपी पडते एकदम. त्यामुळे असा प्रकार केलेला आहे. 52 आले इथं, 2 इंटू 10 रेज टू 2 दॅट इज 200 डिग्री सेल्सिअस. अँड लेफ्ट हँड साइड ऑफ दिस इक्वेशन इज T2 minus T1. Therefore, T2 is equal to 200 plus T1 and T1 is given 25. So, T2 is equal to 225 degrees Celsius. This is the temperature. Final temperature of glass rod. या अशा पद्धतीनं कोणतेही एक्झाम्पल तुम्ही सोडवू शकता. काही वेळेला एक्झाम्पल्स जे विचारतात हे 2 मार्क्ससाठी आहे. 3 मार्कला सुद्धा एक्झाम्पल येतं. थोडं सोडवायला जरा लॉक टेबलचा वगैरे वापर करायला लागतो. फॉर्म्युला स्ट्रेट फॉरवर्ड ही एक्झाम्पल्स असतात. तुम्हाला फायनल लेंथ विचारली जाईल किंवा चेंज इन लेंथ विचारले जाईल, अल्फा विचारलं जाईल किंवा टेम्परेचर विचारलं जाईल. तर अशा पद्धतीचं हे सॉल्व करायचं आहे. इथं कुठेही आपल्याला लॉक टेबल लागलेलं नाही आहे. आणि अशाच प्रकारची साधारणतः CET मध्ये एक्झाम्पल्स असतात की ज्याला लॉक टेबल लागत नाही. आपण पुढचं एक्सपान्शन बघायचं आहे. पुढचं एक्सपान्शन, एरियल एक्सपान्शन बघण्यापूर्वी तुम्हाला टेक्स्टमध्ये काही लिनियर एक्सपान्शनच्या व्हॅल्यूज दिलेल्या आहेत. मटेरियल्स, ही मटेरियल्स दिलेले आहेत, कार्बन, ग्लास, आयर्न, स्टील अशा प्रकारची मटेरियल्स आहेत ही, आणि त्याचे कोइफिशियंट ऑफ लिनियर एक्सपान्शन दिलेले आहेत आणि त्याचं युनिट आहे पर केल्व्हिन, और यू कॅन राईट दिस ॲज, और इट इज इक्वल टू K raised to -1.
तर कार्बनसाठी आपण पहिलं एक्झाम्पल बघा. कार्बनसाठी 0.1 10⁻⁵. त्यानंतर एखादं सिल्वरचं एक्झाम्पल 1.9 10⁻⁵. म्हणजे कार्बनपेक्षा सिल्वरचं जे एक्सपान्शन आहे ते एक्सपान्शन जास्त आहे. स्टीलचं एक्सपान्शनची व्हॅल्यू किती आहे? 1.3. हे लिनियर एक्सपान्शन आहे 10⁻⁵. त्यानंतर वॉटरचं एक्सपान्शन 6.9 10⁻⁵. हे स्टीलपेक्षा वॉटरचं एक्सपान्शन जास्त आहे. आपल्याला माहिती आहे लिक्विडचं एक्सपान्शन हे जास्त असतं. तर अशा पद्धतीचे काही अल्फाच्या व्हॅल्यूज दिलेल्या आहेत. ह्या पाठ करायची गरज नसते, ह्या न्यूमरिकल्समध्ये दिल्या जातात. आता इम्पॉर्टंट फॉर्म्युले आपण बघूया आणि त्यानंतर पुढचं एक्सपान्शन जे आहे एरियल एक्सपान्शन. इम्पॉर्टंट फॉर्म्युले. सो फर्स्ट फॉर्म्युला डेल्टा एल अपॉन एल, याला काय म्हणतो आपण? फ्रॅक्शनल चेंज. म्हणजे फ्रॅक्शनल चेंज विचारलं तर तुम्ही डेल्टा एल माहिती असेल अपॉन ओरिजिनल लेंथ ही व्हॅल्यू काढायची. नेक्स्ट आहे डेल्टा एल अपॉन एल प्रपोर्शनल टू आपण बघितलेलं आहे डेल्टा टी. So proportionality constant is alpha. So this is the formula, or you take this capital L towards right hand side. So delta L is equal to delta L म्हणजे काय? Increase in length, change in length, increase in length equal to original length L. त्यानंतर coefficient of linear expansion alpha आणि change in temperature. याचा आणखीन एक फॉर्म आपण बघू शकतो अल्फा L2 - L1. सगळे फॉर्म एकच आहेत. फक्त इथं डेल्टा L म्हणजे काय? L2 - L1. इनक्रीज इन लेंथ, चेंज इन लेंथ. सो अल्फा इज इक्वल टू L2 - L1 अपॉन ओरिजिनल लेंथ L1. डिफरन्स बिटवीन टेम्परेचर T2 - T1. याचा आणि एक फॉर्म आपण करू शकतो. हे ट्रान्सफर करायचे L2 इज इक्वल टू L1 ब्रॅकेटमध्ये 1 प्लस अल्फा T2 - T1. तर काही वेळेला कुठलेही फॉर्म आपल्याला कन्व्हिनियंटली वापरता आले पाहिजेत म्हणून हे वेगवेगळे फॉर्म्स दिलेले आहेत. हा जो फॉर्म आहे फोर्थ, या फॉर्म मध्ये काय केलेलं आहे? हे ट्रान्सफर केलेलं आहे. म्हणजे अल्फा L1 इंटू T2 - T1 इज इक्वल टू L2 - L1. आणि हा जर L1 लेफ्ट हँड साईडला ट्रान्सफर केला तर कसं मिळेल आपल्याला? L1 प्लस अल्फा L1 T2 - T1 इज इक्वल टू L2. आता ह्या लेफ्ट हँड साईड मधनं तुम्ही जर L1 कॉमन काढला तर 1 प्लस अल्फा T2 - T1 इज इक्वल टू L2. तोच फॉर्म इथं खाली लिहिलेला आहे. आता काही वेळेला समजा अशी एक ट्रिक किंवा ह्या ज्या व्हॅल्यूज काढलेल्या आहेत की अल्फाच्या व्हॅल्यूज, हे काढण्यासाठी थोडक्यात कशी प्रोसिजर वापरतात बघा. अल्फाची व्हॅल्यू काढण्यासाठी जो रॉड आहे लिनियर एक्सपान्शनसाठी आपण रॉड कन्सिडर करतो. या रॉडची लेंथ 1 युनिट घ्यायची किंवा समजा 1 मीटर लेंथ घेतली. त्यानंतर T2 - T1 याची व्हॅल्यू 1 डिग्री सेल्सिअस आली पाहिजे. म्हणजे टेम्परेचर काय करायचं? रॉडचं 1 डिग्रीने वाढवायचं. समजा रॉड हा 25 डिग्री सेंटीग्रेडला आहे, ते तुम्ही 26 करा म्हणजे लेंथ इन्क्रीज होणार. मग जर ह्या व्हॅल्यूज अल्फाच्या फॉर्म्युल्यामध्ये घातल्या तर अल्फाचा फॉर्म्युला कसा तयार होईल बघा. L2 - L1 आणि L1 आहे तो 1 आहे. L1 इज 1, ओरिजिनल लेंथ 1 मीटर. T2 - T1 ची सुद्धा व्हॅल्यू काय झाली? 1 झाली. कारण 25 आणि 26 याच्यामधला डिफरन्स किती झाला? 1 झाला. सो अल्फा इज इक्वल टू L2 - L1. सो दिस इज व्हॅल्यू ऑफ अल्फा. म्हणजे कोइफिशियंट ऑफ लिनियर एक्सपान्शन इज नथिंग बट चेंज इन लेंथ और इनक्रीज इन लेंथ. पण हे कधी शक्य होईल? ज्या वेळेला ह्या क्वांटिटीज 1 युनिट मध्ये असतील. तर अशा प्रकारचे अल्फा काढले जातात वेगवेगळ्या मटेरियलचे. हेच इथं पुढे लिहिलेलं आहे. इफ L इज इक्वल टू 1 युनिट और 1 मीटर, T2 - T1 म्हणजे डेल्टा T 1 डिग्री सेल्सिअस और 1 केल्विन,
then alpha is equal to L2 minus L1. That is, it is denoted by symbol this delta L, change in length. जर ह्या दोन्ही व्हॅल्यूज 1 1 असतील आणि तुम्हाला अल्फाची व्हॅल्यू काढायची असेल तर तुम्ही डायरेक्ट काय करायचं, चेंज इन लेंथ घ्यायची, दॅट इज व्हॅल्यू ऑफ अल्फा. नाउ द सेकंड type of expansion, second, aerial expansion. Sometimes this is also called superficial expansion. Superficial expansion, aerial or superficial expansion. आता जसं आपण लिनियर एक्सपान्शनचा स्टडी केलाय त्याच पद्धतीचा हा स्टडी आहे, फक्त एक कॉन्स्टंटचा सिम्बॉल बदलतो आणि लेटर्स बदलतात. म्हणजे आपण लेंथ वापरलंय एल, लेंथसाठी एल वापरला सिम्बॉल, तसं आता एरियासाठी आपण ए वापरणार आहे. आणि तिथं रॉड घेतला होता, रॉडच्या ऐवजी इथं तुम्हाला काय घ्यायला लागेल, 2 डायमेन्शनल फिगर घ्यायला लागेल की ज्याचा एरिया आपल्याला वाढलेला मोजता येऊ शकतो. तर एरियल एक्सपान्शन म्हणजे एरिया मधलं एक्सपान्शन. द एक्सपान्शन इन सरफेस एरिया और इनक्रीज इन सरफेस एरिया, सिम्बॉल वापरलाय डेल्टा ए, ड्यू टू इनक्रीज इन टेम्परेचर डेल्टा टी इज कॉल्ड एरियल एक्सपान्शन. म्हणजे थोडक्यात काय केलेलं आहे तर लेंथच्या ऐवजी एरियाचा वापर केलेला आहे आणि सिम्बॉलमध्ये डेल्टा ए वापरला. डेल्टा टी इनक्रीज इन टेम्परेचरला तोच सिम्बॉल आहे डेल्टा टी. तर आता इथं आपण लिनियरसाठी रॉड घेतला होता, त्याच्याऐवजी आपण एक प्लेटचा शेप घ्यायचा आहे. कन्सिडर अ प्लेट ऑफ एरिया A1. सो सपोज दिस इज अ स्क्वेअर प्लेट, त्याचा एरिया आहे A1. याचं टेम्परेचर समजा डेल्टा टी मधनं वाढवलं तर त्याचा एरिया वाढेल. अँड दिस एरिया इज सपोज A2. आपण काय केलं, डेल्टा टी मधनं टेम्परेचर राईज केलं, इनक्रीज इन टेम्परेचर डेल्टा टी, त्याचा एरिया बदलला, एरिया वाढला, तो आला A2. मग आपल्याला इनक्रीज इन सरफेस एरिया म्हणजे काय सांगता येईल, डेल्टा A इज इक्वल टू A2 मायनस A1. दिस इज aerial expansion. This is nothing but aerial expansion or superficial expansion. आता आपल्याला ही जी थिअरी मांडायची किंवा फॉर्म्युला तयार करायचा तो सिमिलर टू लिनियर एक्सपान्शन सारखा आहे. सिमिलर टू लिनियर एक्सपान्शन. फ्रॅक्शनल चेंज इन एरिया, अगेन दिस इज increase in area upon original area, similar to fractional change in length. म्हणजे एक जर तुम्ही स्टडी केला तर हा दुसरा ऑटोमॅटिक तुम्हाला कळतो. लिनियर एक्सपान्शन मध्ये जे आपण पॉइंट्स वापरलेले आहेत हे सगळे आपण एरियल एक्सपान्शन साठी वापरायचे आणि याचा वापर करून आपण इथं काही जे पॉइंट्स आहेत ते लिहायचे. डेल्टा ए अपॉन ए अगेन प्रपोर्शनल टू डेल्टा टी. जसं इथं डेल्टा एल अपॉन एल प्रपोर्शनल टू डेल्टा टी होतं, तसंच हे सुद्धा प्रपोर्शनल टू डेल्टा टी. तुम्ही जर हा एल या बाजूला घेतला तर प्रपोर्शनल कशा होणार, एल आणि डेल्टा टी. अगेन दिस इज द इक्वेशन. तसे इथं सुद्धा करता येतं एरियल मध्ये. डेल्टा ए अपॉन ए, फक्त हा कॉन्स्टंट बदलला बिकॉज दिस इज अ एरियल एक्सपान्शन, बीटा इंटू डेल्टा टी. म्हणजे या ठिकाणी सुद्धा तुम्हाला असं लिहिता येईल डेल्टा ए प्रपोर्शनल टू ए ॲज वेल ॲज डेल्टा टी. म्हणजे इनक्रीज इन सरफेस एरिया इज प्रपोर्शनल टू ओरिजिनल एरिया अँड इनक्रीज इन टेम्परेचर. दोन टर्म्सवरती डिपेंड आहे. जसं लिनियरमध्ये आहे तसंच इथं एरियल एक्सपान्शनमध्ये. आणि पुढचे फॉर्म्युले तुम्हाला हे कंटिन्यू करता येतील. बीटा इज कॉल्ड कोइफिशियंट ऑफ एरियल एक्सपान्शन. जसं इथं अल्फा होतं कोइफिशियंट ऑफ लिनियर एक्सपान्शन, तसं इथं बीटा कोइफिशियंट ऑफ एरियल एक्सपान्शन. आता ह्याच प्रकारचे फॉर्म्युले आपण खाली लिहित जायचे. डेल्टा ए इज इक्वल टू ए
बीटा डेल्टा टी. सो दिस इज बीटा. इकडे अल्फा होता, इथं बीटा आहे, इथं एरिया आहे, इथं लेंथ आहे. नेक्स्ट फॉर्म्युला बीटाचा फॉर्म्युला. जसा इथं आपण अल्फाचा फॉर्म्युला लिहिलेला आहे L2 मायनस L1 अपॉन, तसा हा बीटाचा A2 मायनस A1 अपॉन A1 T2 मायनस T1. नेक्स्ट A2 चा फॉर्म्युला जो मगाशी तुम्हाला L2 चा काढून दाखवला होता, तोच फॉर्म्युला इथं A2 साठी. A2 इज इक्वल टू A1, एरिया मधला घ्यायचा आहे 1 प्लस बीटा T2 मायनस T1. मगाच जे आपण 1 युनिट वापरलं होतं, एरिया 1 युनिट आहे, म्हणजे ही जी स्क्वेअर प्लेट आहे, ह्या स्क्वेअर प्लेटची समजा प्रत्येक साइड 1 युनिट, सपोज इट इज 1 सेंटीमीटर, तर एरिया किती होणार? एरिया याचा होणार 1 सेंटीमीटर स्क्वेअर. सो दिस इज अ एरिया, 1 युनिट एरिया. 1 मीटर स्क्वेअर असेल, सेंटीमीटर स्क्वेअर असेल. आता ह्याचं टेम्परेचर जे आपण वाढवणार आहे ते थ्रू 1 डिग्री सेल्सिअस वाढवायचं, म्हणजे डेल्टा टी ची व्हॅल्यू किती झाली? 1 डिग्री सेल्सिअस. म्हणजे ह्याचा एरिया सुद्धा काय होणार? हा वाढणार, एरिया वाढणार. तो वाढलेला एरिया म्हणजे डेल्टा ए मोजा, and that delta A, that is A2 minus A1, is nothing but coefficient of areal expansion. Coefficient of areal expansion. आता SI युनिट याचा सेम आहे, जसं लिनियर एक्सपान्शनचं आहे सेम, पर डिग्री सेल्सिअस और पर केल्विन. यू कॅन राइट दिस एज डिग्री सेल्सिअस रेज टू -1 और केल्विन रेज टू -1. आता एक्झाम्पल्स पण त्याच प्रकारचे येतात. एक्झाम्पल्स पण जसे लिनियर एक्सपान्शन मध्ये होती तशी एक्झाम्पल्स. सो सी द फर्स्ट एक्झाम्पल. A thin aluminum sheet has an area 40 centimeter square at 30 degrees Celsius. Determine the final temperature if the final area is 40.2 centimeter square. The coefficient of areal expansion of aluminum is 4.9 into 10 raised to -5 per degree Celsius. म्हणजे इथं काय विचारलेलं आहे? फायनल टेम्परेचर विचारलेलं आहे आणि फायनल एरिया दिलेला आहे, इनिशियल एरिया दिलेला आहे. काही वेळेला प्लेटमध्ये असं सुद्धा देतात. आता इथं डायरेक्ट एरिया तुम्हाला दिलेलाच आहे 40 सेंटीमीटर स्क्वेअर. आता 40 सेंटीमीटर स्क्वेअरच्या ऐवजी तुम्हाला असं देतील, स्क्वेअर मेटल प्लेट आहे आणि 10 सेंटीमीटर ऑफ ईच साइड, 10 सेंटीमीटर. मग एरिया तुम्हाला काढला पाहिजे, 10 सेंटीमीटर घ्यायचं नाही, 10 into 10 दॅट इज 100 सेंटीमीटर स्क्वेअर. असा एखादा चेंज येऊ शकतो या प्रॉब्लेममध्ये. म्हणजे तुम्हाला स्क्वेअर प्लेटची प्रत्येक बाजू किती आहे हे सांगितलं जाईल, किंवा रेक्टँगल मेटल शीट आहे त्याची लेंथ आणि त्याची ब्रेथ सांगितली जाईल, तर तुम्हाला एरिया वापरला पाहिजे. अशा प्रॉब्लेममध्ये एरिया काढून घ्यायचा आणि मग तो गिवन एरिया जो असेल तो लिहायचा आहे. म्हणजे थोडं या पार्टमध्ये थोडा असा चेंज केला जातो, नाहीतर ही डायरेक्ट एरिया पण दिली जाते. आणि त्याच्यात गिवन टर्म्स काय येणार आहेत? इनिशियल एरिया, इनिशियल टेम्परेचर 30 डिग्री, फायनल एरिया, फायनल टेम्परेचर तुम्हाला विचारलेलं आहे आणि बीटा दिलेला आहे. तर आपण फॉर्म्युला वापरणार तो बीटाचा फॉर्म्युला. बीटा इज इक्वल टू A2 मायनस A1 अपॉन A1 T2 मायनस T1. तर यामध्ये आता व्हॅल्यूज फक्त पुटअप करायचे आहेत. पुटअप करण्यापूर्वी जसं आपण मगाशी फॉर्म चेंज केला होता, कन्व्हिनियंट फॉर्म, तर T2 मायनस T1 घेतले आपण लेफ्ट हँड साईडला, बीटा आणला खाली इथं राईट हँड साईडला. आता यामध्ये सबस्टिट्यूट करा. 40.2 मायनस 40 अपॉन 40 इंटू 4.9 10 raised to -5. डिफरन्स किती येणार? हा डिफरन्स 0.2 येणार. 0.2 इज द डिफरन्स. 40 च्या ऐवजी 4 लिहिलेला आहे आणि इथं 10 raised to -5 च्या ऐवजी -4. हे कसं आलेलं आहे? 4 into 10 raised to 1,
मधली क्वांटिटी सेम 10⁻⁻⁵ +1 आणि -5 झाले -4. सो दिस इज 10⁻⁻⁴. अशा पद्धतीचं फक्त रिअरेंज केलेले आहेत, टर्म्स रिअरेंज केलेले आहेत. नेक्स्ट व्हॅल्यू काय आहे? आता हे सॉल्व करण्यासाठी कसं 2 × 10⁻⁻1 म्हणजे 0.2चं काय केलं 2 × 10⁻⁻1. 10⁻⁻4 अप्पर साईडला घेतला 10⁻⁴ झाला अपॉन 4 × 4.9. आता ही डिव्हिजन घेतली, हे 2 आणि इथं 2 झाले. 10⁻⁻1 आणि 4 -1 आणि 4 3 झाले. सो 10⁻³ अपॉन 2 × 4.9. 4.9 × 2 that is 9.8. 1 upon 9.8 10⁻³ आता ह्याचा रेसिप्रोकल बघता येईल. रेसिप्रोकल जी व्हॅल्यू आहे ते डायरेक्ट तुम्हाला इथं लिहिता येईल 0.1020 10⁻³ म्हणजे 102. हा पॉईंट इथं घेतला, 3 डिजिट पुढे घेतलेला आहे. सो दिस 10⁻³ becomes 1. 10⁻0 होतील. So T2 is equal to T1 plus 102. Now T1 is given 30. So the final temperature is 132 degrees Celsius. अशा पद्धतीने हे एरियल एक्सपान्शन वरती तुम्हाला एक्झाम्पल सोडवता येतील. अशी एक्झाम्पल्स 2 मार्क्ससाठी विचारली जातात, ज्याच्यामध्ये फार कॅल्क्युलेशन नसतं, तुम्हाला इझिली सोडवता येतील. कॅल्क्युलेशन जास्त असेल तर तो न्यूमरिकल 3 मार्क्ससाठी जाऊ शकतो, म्हणजे लॉग टेबल्स वापरायला लागतील. तर या पद्धतीने एरियल एक्सपान्शन झालं. सेम अशाच प्रकारचं क्युबिकल एक्सपान्शन म्हणजे व्हॉल्यूम एक्सपान्शन आहे. व्हॉल्यूम एक्सपान्शन मध्ये तुम्हाला लेटर वापरायचं व्ही. सगळी सिस्टीम लिनियर सारखी एरियलला आहे, फक्त एरियाचा विचार करायचा आहे. आणि व्हॉल्यूमसाठी तुम्हाला व्हॉल्यूम एक्सपान्शन जे आहे तिसरा प्रकार व्हॉल्यूम एक्सपान्शन. व्हॉल्यूम एक्सपान्शनला दुसरं नाव आहे क्युबिकल एक्सपान्शन. क्युबिकल एक्सपान्शन. आता क्युबिकल एक्सपान्शन मध्ये काय केलं जाईल, तर जो मटेरियल आहे म्हणजे सॉलिड, टेक द सॉलिड, कन्सिडर द सॉलिड इन द फॉर्म ऑफ क्यूब. टेक द सॉलिड इन द फॉर्म ऑफ क्यूब. क्यूब फॉर्म मध्ये घ्यायचं आहे. क्यूब फॉर्म मध्ये पहिलं लिनियर साठी आपण कुठला सॉलिड घेतला होता, रॉड घेतला होता. एरियल साठी आपण प्लेट वापरली. आता ही 3 डायमेन्शनल फिगर पाहिजे व्हॉल्यूम साठी, सो इट इज इन द फॉर्म ऑफ क्यूब. आता क्यूबचा व्हॉल्यूम, इनिशियल व्हॉल्यूम, तो इनिशियल व्हॉल्यूम तुम्हाला इन्क्रीज करायचा आहे तर त्याला हीट सप्लाय करायला लागेल. मी हीट सप्लाय करण्यासाठी टेम्परेचर वाढवायचं डेल्टा टी मधनं, व्हॉल्यूम वाढवायचा. सो फाइंड द चेंज इन व्हॉल्यूम, दॅट इज अ व्हॉल्यूम एक्सपान्शन. म्हणजे डेफिनेशन सुद्धा सेम आहे त्याच प्रकारचे. इन्क्रीज इन व्हॉल्यूम, increase in volume due to increase in temperature. आता increase in volume ला तुम्ही हा सिम्बॉल वापरायचा आहे डेल्टा व्ही. व्ही स्टँड्स फॉर व्हॉल्यूम. ड्यू टू increase in temperature, delta T is called cubical expansion. Cubical expansion. डेल्टा व्ही आपण काढतो व्हॉल्यूम फायनल मायनस व्हॉल्यूम इनिशियल. V2 minus V1. Final volume V2 minus initial volume V1. Now here delta V upon original volume. पहिला व्हॉल्यूम म्हणजे क्यूब जो आहे, क्यूबचा व्हॉल्यूम सुरुवातीचा V आहे. आता व्हॉल्यूम कसा काढतात तुम्हाला माहिती आहे, क्यूबचा व्हॉल्यूम
So this is the cube. Volume is suppose V, and this volume, or suppose the volume is V1. This volume changes to V2 when the temperature rises through delta T. So V2 minus V1 is delta V. It is nothing but cubical or व्हॉल्यूम एक्सपान्शन. आता व्हॉल्यूम सुद्धा काही वेळेला डायरेक्ट दिला जात नाही. तुम्हाला क्यूबचे प्रत्येक साइड ही दिली जाईल आणि त्याच्यावरनं व्हॉल्यूम काढायचा. म्हणजे व्हॉल्यूम तुम्ही असा काढू शकता एल क्यूब. जर लेंथ दिलेली असेल तर त्याचा क्यूब करून घ्या म्हणजे व्हॉल्यूम मिळेल. आता चेंज इन व्हॉल्यूम पर युनिट ओरिजिनल व्हॉल्यूम म्हणजे काय येणार? फ्रॅक्शनल चेंज. सेम त्याच्यासारखीच थेरी आहे. फ्रॅक्शनल चेंज इन व्हॉल्यूम. पर्सेंटेज चेंज कसा काढला जाईल? इंटू 100%. फ्रॅक्शनल चेंज इन व्हॉल्यूम. आता सेम थेरी अप्लाय करायची. डेल्टा व्ही अपॉन व्ही प्रपोर्शनल टू डेल्टा टी. सेम एनालॉजी मांडत जायचंय. और डेल्टा व्ही proportional to both original volume and rise in temperature. आता इथं कॉन्स्टंट वापरू शकता तुम्ही. कॉन्स्टंट कोणता वापरला जाईल? डेल्टा व्ही इज इक्वल टू कॉन्स्टंट, and constant is denoted by letter gamma. Gamma v delta t, where gamma is called coefficient of cubical expansion, cubical or volume expansion. याचे फॉर्म्युले काय काय येतील? नेहमीचे जे आपले फॉर्म्स आहेत ते फॉर्म्युले तुम्हाला लिहिता येतील. गॅमा इज इक्वल टू V2 minus V1 upon original V1 into difference between temperature. और दूसरा कसा लिहिता येईल? गॅमा इज इक्वल टू डेल्टा व्ही अपॉन ओरिजिनल व्हॉल्यूम इंटू डेल्टा टी. सो अल्फा, बीटा आणि गॅमा असे तीन कॉन्स्टंट आहेत. तीन कॉन्स्टंट, तीन टाईपची एक्सपान्शन. तुम्हाला V2 चा फॉर्म्युला लिहिता येईल. V2 इज इक्वल टू V1 1 प्लस गॅमा T2 मायनस T1. हे एक रिलेशन लिहिता येईल. म्हणजे सेम फॉर्म्युले आपण तयार केलेले आहेत, फक्त इथं व्हॉल्यूमचा विचार केलेला आहे. अगेन SI unit of gamma is the same degree Celsius raised to -1 or Kelvin raised to -1. म्हणजे एक स्टडी केला तुम्ही लिनियर एक्सपान्शनचा की ॲटलिस्ट तुम्ही बाकीची दोन्ही एक्सपान्शन लिहू शकता. आणि न्यूमरिकल्स पण त्याच पद्धतीचे येतात याच्यावरती. आता जो नेक्स्ट कन्सेप्ट येणार आहे, रिलेशन बिटवीन अल्फा and beta, रिलेशन बिटवीन अल्फा अँड गॅमा, हा इम्पॉर्टंट आहे. आणि न्यूमरिकल्समध्ये काही वेळेला तुम्हाला रिलेशनचा वापर करायला लागतो. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये अल्फा बीटा मधलं रिलेशन, अल्फा गॅमा मधलं रिलेशन बघायचं आहे.